डोंकाला माहिती डोंकाला काय ओळखीचा काय होता शिवराजाचा दिवस आणि आमचा संजय आला मावळे ताबी होता तर डोंकाला आला याला पळून गेलं मी चाललं आणि मला एकट्याला ठेवली डोंकाला आला मला काय वाटतो मारलाय अरे तू कायच ना अरे मेला कोण मारला हा जोच मारला ब्रह्मदेवाचा पुत्र नारद शोधितो मी कारण गणिते नाम माझे नारायण गणिते नाम माझे